तुमची काय भूमिका आहे? ही भूमिका मी वारंवार मांडलेली आहे की शिवसेनेनं दावा केलेला आहे. शिवसेनेनं ही जागा मागच्या वेळी लढलेली होती. 1,75,000 आम्ही जिंकलो होतो. दुर्दैवानं त्यावेळी निवडून आलेले खासदार हे शिंदेसाहेबांबरोबर आलेले नाही. तळकोकण आणि धनुष्यबाण याचं एक वेगळं असं अलौकिक नातं आहे आणि म्हणून ती जागा शिवसेनेला मिळावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे आणि ती जर शिवसेनेला मिळाली तर आमचा उमेदवार एकमतानं ठरलेला आहे. काल गोव्याचे पण मुख्यमंत्री प्रमोद सावंत नागपूरला होते. ते म्हणाले की चिन्ह भाजप असेल, उमेदवार कोण असेल हे निश्चित नाही, पण चिन्ह भाजप असेल. मला असं वाटतं की गोव्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल मला नितांत आदर आहे. माझे अतिशय जवळचे ते मित्र आहेत. परंतु गोवा आणि महाराष्ट्र ह्याच्यामध्ये राजकीय परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि म्हणून माझ्या कुठच्या एखाद्या वक्तव्यानं त्यांना मी दुखावणार नाही. परंतु त्यात गोव्याच्या 2 जागा आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी चांगलं लक्ष घातलं तर बरं होईल. अगोदर तुम्ही येऊन गेल्यानंतर किरण सावंत देखील येऊन गेलेले होते.